नमस्कार, रेणुकास किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण बघूया स्पेशल गाजराचा हलवा. तर चला रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याआधी रेणुकास किचनला सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन दाबायला विसरू नका. टिंग टिंग. आज आपण गाजराचा हलवा बघणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून वरची साल काढून खिसून घेतलेले आहेत. 2 चमचे तूप, विलायची पावडर, ड्रायफ्रूट्स आवडीनुसार, 1 बाउल दूध आणि 1 बाउल साखर. सर्वप्रथम आपण गॅस ऑन केलेला आहे आणि एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तूप घालणार आहे. तूप छान गरम झालं की आपण गाजराचा खीस घालणार आहे. छान तुपामध्ये परतून घ्यायचा. गॅस कमी केलेला आहे. आपण 4 मिनिटं छान तुपावर गाजराचा खीस परतून घेतलेला आहे. आता आपण दूध घालणार आहे. विलायची पावडर, ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार काही घेऊ शकता. मी यामध्ये काजू, बदाम, पिस्ता घेतलेला आहे. पिस्ता ऑप्शनल आहे. छान असं परतून घ्यायचं आणि गॅस मीडियम करणार आहे. दूध पण चांगलं आटून निघलेलं आहे हलव्यामध्ये. आता आपण साखर घालणार आहे. गॅस फुल करायचा. छान परतून असं घ्यायचं. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. माझी साखर बारीक आहे म्हणून मी 1 वाटी घेतलेली आहे. तुमची जर जाड असेल तर थोडीशी 1 वाटीला कमी घालायची. गाजराचा हलवा रेडी आहे. आता आपण सर्व करून घेऊया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.